नमस्कार, मी रेखा तुम्हा सर्वांचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये खूप स्वागत करते। तर आजचा जो व्हिडिओ आहे तो स्पेशली माझा एक एक्सपिरियन्स आहे त्याच्यावरतीच आहे। तर मी जसं की मुलांचा आवाज एक वयात आल्यानंतर चेंज होतो, तर असं काही असतात ना की आपल्यामध्ये काही काही चेंजेस होतात, तर तसंच ना मुलींचं चेंजेस होत असतात। तर माझं असं झालेलं की 8वी नंतर माझा अचानक आवाज चेंज झाला, पूर्ण घोगरा आवाज येत होता आणि तो घोगरा आवाज जो होता तो म्हणजे इतका विचित्र होता की मला बोलताना तो त्रास होत नव्हता, पण समोरचे जे ऐकायचे त्यांना असं वाटायचं की अरे हिला बोलताना खूप त्रास होतोय की काय, पण असं नव्हतं, मला त्रास होत नव्हता। तर काय झालेलं की क्लासमध्ये पण मग काय व्हायचं की मला स्पेशली माझी एक मैत्रीण आहे, तिचं बोलणं खूप आठवते की ती बोलायची, आजबे तू प्लीज बोलू नकोस ना, तू बोलली की खूप त्रास होतो, म्हणजे कसं तरी होतं ऐकायला। तर आजबे म्हणजे माझं सरनेम आहे माहेरचं, तर मला आजबेच बोलायचे सर्व मैत्रिणी। तर असं म्हणजे ती तसं बोलायची। आणि नंतर आम्ही ज्या गल्लीमध्ये राहायचो तर तेव्हा मला कुरडई खूप आवडायची। तर तिथे एक काका होते, ते मला बोलायचे की तू ना कुरडई खूप खातेस आणि ती ऑइली असते, तळलेली असते ना, म्हणून तुझा आवाज असा आहे। तर असं व्हायचं ना की अरे म्हणजे आणि आता रिसेंटच काय झालं, बरेच माझे म्हणजे मित्रमैत्रिणी आहेत इंस्टाग्रामला जे मला फॉलो करतात, तर तिकडे पण मी मोटिवेशनल व्हिडिओज वगैरे थोडंफार टाकत असते। तर मग मला रिसेंटच म्हणजे नाही का समजलं की मला ते बोलायचे की खराब स्पीकर। तर मग मी तो मेसेज वाचला, खराब स्पीकर। तर मग मला खूप हसायला आलं आणि वाईट पण वाटलं की अरे बापरे, एवढं खराब होतं माझा आवाज, म्हणजे आत्ता पण खूपच चांगला आहे अशातला भाग नाही आहे, पण ओके ओके आहे, ऐकायला तरी ठीक वाटतं। तर मग असं झालेलं की मी बोलले की हां चला, माझा हा जो एक्सपिरियन्स आहे तो माझ्या यूट्यूब फॅमिलीसोबत एक शेअर करायला पाहिजे। तर तुम्हाला पण असं तुमच्या बॉडी लँग्वेजविषयी किंवा तुमच्या आवाजाविषयी किंवा तुमच्या कोणत्या पण कशाविषयी कमेंट्स वगैरे येतात का, तर मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा। तर काय होतं, आपणच स्वतःला कमी लेखणं कमी करायला पाहिजे आणि मग तिथूनच आपली एक सुरुवात होते की हां। आणि मग याच्यावरतीच मला एक 4 लाईन म्हणजे मी लिहिल्या होत्या, तर त्याच मी तुम्हाला सांगते की चालण्यासाठी वाट असते, वाटेसाठी चालणं नसतं, उंच भरारी घेणाऱ्यांना आभाळाचं भय नसतं। तर असंच मला एक छंद आहे की थोडंफार कविता, कधीतरी अशा लाईन्स वगैरे मी लिहून काढत असते। तर माझा हा एक्सपिरियन्स तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा। चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, पटापट शेअर करा। तोपर्यंत बाय बाय, टेक